लिंबाचे झटपट लोणचे. हे लोणचे वर्षभर टिकते आणि उपवासाला चालते. तर आता आपण बनवूया लिंबाचे झटपट लोणचे. लिंबाच्या लोणच्याला लागणारं साहित्य: 50 लिंब, 2 किलो साखर, 1 छोटी वाटी तिखट आणि 250 ग्रॅम मीठ. लिंब स्वच्छ पुसून चिरून घेऊ. 50 लिंबाकरता हे प्रमाण योग्यच आहे. याप्रमाणे साहित्य घ्यावे. 25 लिंबाकरता निम्मे साहित्य घ्यावं. एका छोटा लिंब असेल तर 4 फोडी करायच्या, मोठा असेल तर 8 फोडी करायच्या. आता अशा प्रकारे सर्व लिंब चिरून घेतलेले आहेत. आता सर्व लिंब कुकरमध्ये शिजवून घेऊ. कुकरमध्ये शिजलेले लिंब टाकून घेतले. त्याच्यावर मीठ टाकून मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरची वाफ गेलेली आहे. झाकण काढून घेऊ आणि लिंब एका पातेल्यात काढून घेऊ. शिजलेल्या लिंबात 1 छोटी वाटी लाल तिखट घेऊन मिक्स करून घेऊ. साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. हे लोणचे 2-3 दिवस मुरत ठेवू. साखर झाली की लोणचे घट्ट होते. हे लोणचे 1 वर्षापेक्षा अधिक टिकते. लोणचे थंड झाले की बरणीमध्ये भरून घेऊ. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.